पाठ 23वा मंगळावरची शाळा ऐकूया गाऊया। मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली। मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली। मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते। पुस्तकाचेही ओझे खांद्यावर नसते, पुस्तकाचेही ओझे खांद्यावर नसते। संगणक पेटीच वर्गात असते, संगणक पेटीच वर्गात असते। शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते। मुलांपाशी असते संगणक डब्बी, मुलांपाशी असते संगणक डब्बी। तिच्यात असते सगळी खुबी, तिच्यात असते सगळी खुबी। इतक्यात बकडी चमकू लागली, इतक्यात बकडी चमकू लागली। मुलांना घेऊन भुरकून गेली, मुलांना घेऊन भुरकून गेली। मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, मंगळावरची मुले पृथ्वीवर आली। शाळेतल्या गमती सांगू लागली, शाळेतल्या गमती सांगू लागली, शाळेतल्या गमती सांगू लागली। वर्ग कार्य। एका वाक्यात उत्तरे लिही। प्रश्न अ, पृथ्वीवर कोण आले? उत्तर, मंगळावरची मुले। प्रश्न आ, मंगळावरच्या शाळेत काय नसते? उत्तर, पाटी पेन्सिल पुस्तकाचेही ओझे नसते। नंबर ई, मंगळावरील शाळेच्या शिक्षकांच्या हातात काय नसते? उत्तर, पुस्तक नसते। नंबर ई, मुलांना घेऊन तबकडी कोठे गेली असेल? उत्तर, मंगळ ग्रहावर किंवा अंतराळात। प्रश्न ऊ, तुझ्या शाळेतील कोणती गंमत तू मंगळावरील मुलांना सांगशील? उत्तर, खेळायला मिळते तसेच कवितेच्या तालासुरात आनंदाने खेळायला व नाचायला मिळते। प्रश्न, कोठे असते ते लिही। अ, संगणक पेटी, प्रयोगशाळा, बँक, ऑफिस इत्यादी। आ, संगणक डबी, सर्वांच्या घरी अर्थातच मोबाईल। काय ते लिही। अ, सगळी खुबी असलेली संगणक डबी म्हणजे मोबाईल। आ, चमकणारी तबकडी म्हणजेच अंतरिक्षयान, वेळ यंत्र किंवा काळ यंत्र। नंबर ई, भुरकून गेली। उत्तर, तबकडी। उपक्रम, तुझ्या शाळेची माहिती जमव, वर्गात सांग। खेळूया शब्दांशी। अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार कर। अ, ल र घ कु, घरकुल। आ, जी ला पा भा, भाजीपाला। ई, र ऐ दाट, ऐटदार। ई, ग ह द अ म न र, अहमदनगर। ऊ, र ती बा भा ल, बाल भारती।